गुड मॉर्निंग स्टुडंट्स. आपण सेकंड इयर सिव्हिल यामधील कॉन्क्रीट अँड टेक्नॉलॉजी हा सब्जेक्ट पाहतोय. त्यामध्ये आपण 4th युनिट स्टार्ट केलेला आहे, क्वालिटी कंट्रोल ऑफ कॉन्क्रीट. ओके, त्यामध्ये आपण लास्ट लेक्चरला पाहिलं होतं की मोड्स ऑफ ट्रान्सपोर्टेशन कॉन्क्रीट हे आपण लास्ट लेक्चरला एक्सप्लेन केलेलं आहे. त्याच्या अगोदर आपण ट्रान्सपोर्टेशन, प्लेसिंग, कॉम्पॅक्शन अँड फिनिशिंग ऑफ कॉन्क्रीट हा पॉईंट एक्सप्लेन केलेला होता. ओके, त्यानंतर नेक्स्ट होता आपला मोड्स ऑफ ट्रान्सपोर्टेशन ऑफ कॉन्क्रीट. कोणते कोणते मोड्स आहेत ट्रान्सपोर्टेशन कॉन्क्रीट करण्यासाठी, कॉन्क्रीटचं ट्रान्सपोर्टेशन करण्यासाठी कोणते मोड्स आपण वापरतो. तर 3 मोड्स होते आपले, फुल्ली मॅन्युअल, सेमी मॅन्युअल मोड आणि थर्ड होता मेकॅनिकल मोड ऑफ ट्रान्सपोर्टेशन. तर हा आपण एक्सप्लेन केलेला आहे हा पॉईंट, मोड्स ऑफ ट्रान्सपोर्टेशन ऑफ कॉन्क्रीट. फर्स्ट होता आपला फुल्ली मॅन्युअल, सेकंड सेमी मॅन्युअल मोड आणि थर्ड होता मेकॅनिकल मोड ऑफ ट्रान्सपोर्टेशन. त्यानंतर नेक्स्ट पहा, न्यू पॉईंट आहे आपला प्रिकॉशन टू बी टेकन ट्रान्सपोर्टेशन ऑफ कॉन्क्रीट. प्रिकॉशन्स टू बी टेकन इन ट्रान्सपोर्टेशन ऑफ कॉन्क्रीट. तर काय काय काळजी घ्यायची ट्रान्सपोर्टेशन, कॉन्क्रीटचं ट्रान्सपोर्टेशन करताना काय काय काळजी घ्यायची ते आपण ह्या पॉईंटमध्ये कव्हर करणार आहोत. तर फर्स्ट पॉईंट पहा, कॉन्क्रीट मस्ट बी प्लेस्ड विदिन स्पेसिफाईड टाईम लिमिट. आपलं जे कॉन्क्रीट आहे ते मस्ट बी काय करायचं आहे, प्लेस्ड करायचं आहे विदिन स्पेसिफाईड टाईम लिमिट. आपलं काही स्पेसिफाईड टाईम असेल त्या लिमिटनुसार आपण ते कॉन्क्रीट स्पेस करायचं आहे. ओके, कॉन्क्रीट मस्ट बी प्लेस्ड विदिन अ स्पेसिफाईड टाईम लिमिट. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट पहा, ड्युरिंग हॉट वेदर अँड स्ट्रॉंग वाइंड्स. म्हणजे आपलं ज्यावेळेस हॉट वेदर असेल, वेदर एकदम गरम असेल आणि एक वारा वाहत असेल, स्ट्रॉंग वाइंड्स असेल, तर कॉन्क्रीट मस्ट बी कवर्ड इन ट्रान्सपोर्टेटेड इन ओपन कंटेनर सच ॲज ट्रक्स, डंपर्स, गॅमेल्स एक्सेट्रा. म्हणजे जर आपलं उष्ण वातावरण असेल आणि सोसायटीचा वारा वाहत असेल तर कॉन्क्रीट काय करायचं आहे, कवर्ड करून ट्रान्सपोर्ट करायचं आहे. ओपन कंटेनर्समध्ये ते वाहायचं नाही, ट्रक्स किंवा डंपर्स, गॅमर्स त्याच्यानुसार ते आपण ट्रान्सपोर्ट करायचं नाही असं सांगितलं आहे त्यांनी. हे झाली सेकंड प्रिकॉशन. रिपीट करतो का मी, ड्युरिंग हॉट वेदर अँड स्ट्रॉंग वाइंड्स कॉन्क्रीट मस्ट बी कवर्ड इफ ट्रान्सपोर्टेटेड इन ओपन कंटेनर्स सच ॲज ट्रक्स, डंपर्स, गॅमलेस एक्सेट्रा. ओके, त्यानंतर थर्ड प्रिकॉशन आहे पहा, कॉन्क्रीट ड्युरिंग मान्सून पिरियड should be protected from water if transported in open container. म्हणजे आपले जे कॉन्क्रीट आहे ते जर पावसाळ्याच्या पिरियडमध्ये त्यावेळेस काय होऊ शकतं, शुड बी प्रोटेक्टेड फ्रॉम वॉटर. आपल्याला काय करावं लागेल, वॉटरपासून ते कॉन्क्रीट प्रोटेक्ट करावं लागेल, त्याचा बचाव करावा लागेल. इन ट्रान्सपोर्टेटेड इन ओपन कंटेनर्स. मग ते ट्रान्सपोर्टेटेड इन ओपन कंटेनर्स असतील आपले डंपर्स किंवा ट्रक्स, त्यामधून आपल्याला ते प्रोटेक्ट करून ट्रान्सपोर्ट करावं लागतील. ही झाली थर्ड प्रिकॉशन. रिपीट करतो बा आम्ही, कॉन्क्रीट ड्युरिंग मान्सून पिरियड शुड बी प्रोटेक्टेड फ्रॉम वॉटर इन ट्रान्सपोर्टेटेड इन ओपन कंटेनर्स. त्यानंतर फोर्थ प्रिकॉशन आहे पहा, कॉन्टमिनेशन ऑफ कॉन्क्रीट बाय ऑइल, डर्ट और वाइंड ब्लोन डस्ट मस्ट बी प्रिव्हेंटेड ड्युरिंग ट्रान्सपोर्टेशन. म्हणजे जे आपले कंटमिनेशन असतील, कंटमिनेशन ऑफ कॉन्क्रीट बाय ऑइल, डर्ट, वाइंड ब्लो, डस्ट मस्ट बी प्रिव्हेंटेड ड्युरिंग ट्रान्सपोर्टेशन. तसं ते प्रिव्हेंटेड ड्युरिंग त्या ट्रान्सपोर्टेशनच्या वेळेस आपल्याला काय करावं लागेल, प्रिव्हेंटेड करून आपले जे वाइंड ब्लोन असेल त्याच्यापासून आपल्याला प्रिव्हेंट करून ते ट्रान्सपोर्टेशन करावं लागेल. फोर्थ प्रिकॉशन ती आपली. रिपीट करतो मी, contamination of concrete by oil, dirt or wind blown dust must be prevented during transportation. Okay, next 5 number precaution पहा, container should be leak proof to prevent loss of mortar or cement slurry during transportation. म्हणजे आपले जे कंटेनर असेल त्यामध्ये काय आपल्याला लीक प्रूफ, कुठे लीक प्रूफ प्रिव्हेंट आहे का, म्हणजे लीक आहे का ते पाहून आपल्याला ते काय करावं लागेल, कवर करावं लागेल ते लीक. लॉस ऑफ मोटर ऑफ सिमेंट स्लरी ड्युरिंग ट्रान्सपोर्टेशन. म्हणजे आपलं ते मोटर आहे ते आपली लॉस नाही केली पाहिजे जर लीक असेल तर, त्यासाठी आपल्याला लिकेज काढावं लागेल ते, किंवा सिमेंट स्लरी ड्युरिंग ट्रान्सपोर्टेशन करावं लागेल. ओके, ही झाली आपली
फिफ्थ प्रिकॉशन ऑफ ट्रान्सपोर्टेशन ऑफ कॉन्क्रीटची रिपीट करतो बा मी. कंटेनर शुड बी लीक प्रूफ टू प्रिव्हेंट लॉस ऑफ मॉटर ऑर सिमेंट स्लरी ड्युरिंग ट्रान्सपोर्टेशन. ओके, त्यानंतर सिक्स प्रिकॉशन आहे पहा. कॉन्क्रीट ट्रान्सपोर्टेटेड थ्रू लॉंग डिस्टन्सेस मे सिगरेट ड्यू टू व्हायब्रेशन्स. म्हणजे आपले जे कॉन्क्रीट ट्रान्सपोर्टेटेड थ्रू लॉंग डिस्टन्सेस, कॉन्क्रीट ट्रान्सपोर्टेड थ्रू लॉंग डिस्टन्सेस मे सिगरेट ड्यू टू व्हायब्रेशन. आपले जे कॉन्क्रीट ट्रान्सपोर्टेटेड केलेले असतील थ्रू लॉंग डिस्टन्समध्ये, म्हणजे आपले लॉंग डिस्टन्स असेल कॉन्क्रीट आपल्याला ट्रान्सपोर्ट करायचं, मग आपल्या लांबच्या अंतरावर जर आपल्याला ते ट्रान्सपोर्ट करायचं असेल, मग ते काय झालं पाहिजे, आणि ज्यावेळेस व्हायब्रेशन होईल आपल्या व्हेकलचं तर ते सिगरेट नाही झालं पाहिजे, सिगरेट ड्यू टू व्हायब्रेशन. ओके, देअरफॉर द मिक्स ऑफ फाउंड सिगरेटेड शुड बी रिमिक्स्ड बिफोर प्लेसिंग. जर आपलं ते सिगरेशन झालं व्हायब्रेशनने तर आपल्याला काय करावं लागेल, रिमिक्स करावं लागेल प्लेसिंगच्या अगोदर, बिफोर प्लेसिंगच्या अगोदर आपल्याला रिमिक्सड करावं लागेल ते. ओके, सिक्स प्रिकॉशन होती आपली. रिपीट करतो आम्ही सिक्स प्रिकॉशन. कॉन्क्रीट ट्रान्सपोर्टेटेड थ्रू अ लॉंग डिस्टन्स मे सिगरेट ड्यू टू व्हायब्रेशन्स. देअरफॉर द मिक्स इट if found segregated should be remixed before placing. ओके, त्यानंतर नेक्स्ट 7 पहा. 7 प्रिकॉशन, 7 नंबर प्रिकॉशन. इफ द कॉन्क्रीट मिक्स इज नॉट ट्रान्सपोर्टेड क्विकली इनफ, द मिक्स प्लेसमेंट इज डिलेड अँड देअर इज अ ड्रॉप इन वर्केबिलिटी अँड द मिक्स सपेन्स. म्हणजे याच्यामध्ये काय सांगितलं आहे, आपलं जे कॉन्क्रीट आहे ते मिक्स इज नॉट ट्रान्सपोर्टेड क्विकली इनफ, हे काय क्विकली इनफ होऊ शकत नाही ट्रान्सपोर्टेड केल्यानंतर. द मिक्स प्लेसमेंट इज डिलेड अँड देअर इज अ ड्रॉप इन वर्केबिलिटी. नंतर आपली मिक्स प्लेसमेंट डिलेड काय होईल, देअर इज ड्रॉप वर्केबिलिटी, जी आपली कार्यक्षमता आहे ती ड्रॉप होईल. अँड द मिक्स सफेन्स, ती मिक्स सफेन्स केल्याच्या नंतर. इफ सच डिलेज आर anticipated then the mix should be designed with a higher workability. If such delays are anticipated then a mix should be designed with a higher workability. म्हणजे त्याची काय होईल, डिझाईन केल्यानंतर हायर वर्कॅबिलिटी फाउंड होऊ शकते. ही झाली आपली 7 प्रिकॉशन्स. लास्ट प्रिकॉशन होती प्रिकॉशन्स टू बी टेकन ट्रान्सपोर्टेशन ऑफ कॉन्क्रीटची 7 प्रिकॉशन मी रिपीट करतो पहा. इफ द कॉन्क्रीट मिक्स इज नॉट ट्रान्सपोर्टेटेड क्विकली इनफ, द मिक्स प्लेसमेंट इज डिलेड and there is a drop in workability and the mix suffices. If such delays are anticipated, then the mix should be designed with a higher workability. Okay. तर हे आपण 7 प्रिकॉशन एक्सप्लेन केलेले आहेत ट्रान्सपोर्टेशन कॉन्क्रीटच्या. तर आपली नेक्स्ट पॉईंट आहे पहा, कॉन्क्रीट ट्रान्सपोर्टेशन फॉर मॅसिव्ह स्ट्रक्चर. जे आपले मॅसिव्ह स्ट्रक्चर असतात त्यामध्ये आपलं कॉन्क्रीट ट्रान्सपोर्टेशन करायच्या वेळेस काय काय करावं लागतं हे आपण एक्सप्लेन करणार आहोत. कॉन्क्रीट ट्रान्सपोर्टेशन फॉर मॅसिव्ह स्ट्रक्चर. हा पॉईंट पाहू आपण, एक्सप्लेन करू आता. कॉन्क्रीट ट्रान्सपोर्टेशन फॉर मॅसिव्ह स्ट्रक्चर्स. त्यामध्ये फर्स्ट, द कॉन्क्रीट ट्रान्सपोर्टेशन should be done by mechanical means as per possible, as large quantity of concrete mix has to be transported in as short a time as possible. यामध्ये काय सांगितलं आहे, आपलं जे कॉन्क्रीट ट्रान्सपोर्टेशन होईल ते शुड बी डन बाय मेकॅनिकल मीन्स. ते कसं केलं जातं, आपलं मेकॅनिकल मीन्स म्हणजे आपल्या मशिनरीने फॉर अ पॉसिबल ते केलेलं असतं. ॲज लार्ज क्वांटिटी ऑफ कॉन्क्रीट, ज्यावेळेस लार्ज क्वांटिटी असेल कॉन्क्रीटची त्यावेळेस आपण मिक्स हॅज बी ट्रान्सपोर्टेड इन शॉर्ट टाईम ॲज पॉसिबल. म्हणजे आपले जे मेकॅनिकली जर आपण केलं तर आपले लार्ज क्वांटिटीज कॉन्क्रीट हे ट्रान्सपोर्टेड इन शॉर्ट टाईम, म्हणजे कमी वेळामध्ये आपल्याला जे मोठं कॉन्क्रीट असेल ते आपल्याला ट्रान्सपोर्ट करता येतं मेकॅनिकलच्या साहाय्याने. हा पॉईंट होता तो. रिपीट करतो मी. The concrete transportation should be done by mechanical means as far as possible, as a large quantity of concrete mix has to be transported in as short time as possible. Okay. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट पहा, फॉर कॉन्क्रीट प्लेसिंग इन डॅम. जेव्हा आपली कॉन्क्रीट प्लेसिंग करतो आपण डॅममधली किंवा आपली रोपवेज विथ लार्ज बकेट्स आर जनरली यूज फॉर ट्रान्सपोर्टेशन.
म्हणजे आपल्या डॅममध्ये आपण कॉन्क्रीट प्लेसिंग करतो किंवा आपले जे रोपवेज असतात त्यामध्ये काय करतो, आपले जे लार्ज बकेट असतात मोठमोठ्याले बकेट्स आर जनरली यूज फॉर ट्रान्सपोर्टेशन, हे आपण जनरली यूज करतो ट्रान्सपोर्टेशनसाठी. ओके, फॉर कॉन्क्रीट प्लेसिंग इन डॅम रोपवेज विथ लार्ज बकेट्स आर जनरली यूज फॉर ट्रान्सपोर्टेशन. ओके, त्यानंतर नेक्स्ट पॉईंट पहा. द कॉन्क्रीट इन मॅसिव्ह रेनफोर्स कॉन्क्रीट फाउंडेशन इज बेस्ट डन बाय युझिंग ट्रान्झिस्ट मिक्सर्स अँड कॉन्क्रीट पंप्स. म्हणजे आपलं जे कॉन्क्रीट आहे ते मॅसिव्ह रेनफोर्स कॉन्क्रीट फाउंडेशन कशामध्ये करतं, इज बेस्ड डन युझिंग ट्रान्झिस्ट मिक्सर्स, जे आपले ट्रान्झिस्ट मिक्सर असतात त्यामध्ये आपण ते फाउंडेशन बेस्ड डन करू शकतो. अँड कॉन्क्रीट पंप्स, आपले जे कॉन्क्रीट पंप्स असतात त्यामध्ये. हावेवर कॉन्क्रीट इन आवर कंट्री इन जनरली ट्रान्सपोर्टेड बाय मॅन्युअल मीन्स. त्यामध्ये आपले जर आपल्या अवतीभोवतीचे जे कंट्री आहेत, जे देश आहेत, त्यामध्ये जनरली ट्रान्सपोर्ट आपण कशामध्ये करतो, बाय मॅन्युअल मीन्स, म्हणजे आपल्या मॅन्युअल मीन्सनेच आपण ट्रान्सपोर्ट करू शकतो. जनरली आपण आपल्या ज्या अवतीभोवतीच्या कंट्री आहेत, देश आहेत, त्यामध्ये आपण मॅन्युअली मीन्सने ट्रान्सपोर्ट करतो. ओके, त्यानंतर नेक्स्ट पहा. दिस रिक्वायर्स लार्ज मोबिलायझेशन ऑफ मॅन पॉवर विच ऑल्सो नीड ग्रेटर सेफ्टी प्रिकॉशन्स, ग्रेटर मोबिलायझेशन ऑफ स्टेजिंग अँड वॉकवेज. म्हणजेच हे काय दिलं आहे, दिस लार्ज रिक्वायर्स मोबिलायझेशन, जे आपलं मोबिलायझेशन असतं रिक्वायर्स फॉर मॅन पॉवर, आपल्या मॅन पॉवरवरती ते रिक्वायर करतं. विच कॅन नीड अ ग्रेटर सेफ्टी, ती काय आपली एक ग्रेटर सेफ्टी आहे, प्रिकॉशन्स. ग्रेटर मोबिलायझेशन ऑफ स्टेजिंग अँड वॉकवेज, ग्रेटर मोबिलायझेशन ऑफ स्टेजिंग करू शकतो आणि आपण वॉकवेज करू शकतो. रिपीट करतो मी पॉईंट. दिस रिक्वायर्स लार्ज मोबिलायझेशन ऑफ मॅन पॉवर विच ऑल्सो नीड ग्रेटर सेफ्टी प्रिकॉशन्स, ग्रेटर मोबिलायझेशन ऑफ स्टेजिंग अँड वॉकवेज. ओके, त्यानंतर नेक्स्ट पॉईंट पहा. However, considering the present availability of suitable equipment, manual transporting and placing of concrete is not recommended. म्हणजे यामध्ये काय सांगितलं, हावेवर कन्सिडरिंग, काही कन्सिडरिंग केलेली आहे याच्यात, द प्रेझेंट अवेलेबिलिटी ऑफ सुटेबल इक्विपमेंट, जे अवेलेबिलिटी होती आपली सुटेबल जे इक्विपमेंट असतात त्यामध्ये आपली प्रेझेंट अवेलेबिलिटी कन्सिडरिंग केलेली. मॅन्युअल ट्रान्सपोर्टिंग अँड प्लेसिंग ऑफ कॉन्क्रीट इज नॉट रिकमेंडेड, म्हणजे आपली मॅन्युअल ट्रान्सपोर्टिंग असेल किंवा प्लेसिंग ऑफ कॉन्क्रीट ही काय असते, नॉट रिकमेंडेड असते, रिकमेंडेड जास्त नसते ही, या पॉईंटमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे ते. रिपीट करतो मी पॉईंट. हावेवर कन्सिडरिंग द प्रेझेंट अवेलेबिलिटी ऑफ सुटेबल इक्विपमेंट, मॅन्युअल ट्रान्सपोर्टिंग अँड प्लेसिंग ऑफ कॉन्क्रीट इज नॉट रिकमेंडेड. ओके, त्यानंतर नेक्स्ट पॉईंट पहा. द ट्रान्सपोर्टिंग इक्विपमेंट शुड बी इन गुड वर्किंग कंडिशन टू इंज्युअर ट्रबल फ्री कंटिन्युअस कॉन्क्रीट सप्लाय फ्रॉम द बॅचिंग मिक्सिंग पॉईंट टू बी द प्लेसिंग पॉईंट अँड कॉन्क्रीट इक्विपमेंट सच ॲज पंप्स अँड ट्रान्झिस्ट मिक्सर आर जनरली कॅपेबल ऑफ परफॉर्मिंग कंटिन्युअसली फॉर कन्सिडरेबल लार्ज पिरियड विदाउट एनी प्रॉब्लेम ऑर स्टॉपेज. या पॉईंटमध्ये काय सांगितलं आहे, जे आपले ट्रान्सपोर्टिंगचे इक्विपमेंट असतील शुड बी इन गुड वर्किंग कंडिशन, ते काय चांगल्या वर्किंग कंडिशनमध्ये टू इंज्युअर ट्रबल फ्री कंटिन्युअस, आपली इंज्युअर ट्रबल फ्री कंटिन्युअस कॉन्क्रीट असेल त्यामध्ये सप्लाय फ्रॉम काय करतो आपण बॅचिंग मिक्सिंग पॉईंट, सप्लाय फ्रॉम बॅचिंग मिक्सिंग पॉईंट टू द प्लेसिंग पॉईंट, त्याने आपण केलेलं असतं. कॉन्क्रीट इक्विपमेंट सच ॲज पंप्स अँड ट्रान्झिस्ट मिक्सर, जे आपले कॉन्क्रीट इक्विपमेंट असतात ते कोणते कोणते असतात, पंप्स, आपले पंप्स, कॉन्क्रीट पंप्स आणि ट्रान्झिस्ट मिक्सर असतात. आर जनरली कॅपेबल ऑफ परफॉर्मिंग कंटिन्युअसली फॉर कन्सिडरेबल लार्ज पिरियड विदाउट एनी प्रॉब्लेम ऑर स्टॉपेज. अशा प्रकारे हे कॉन्क्रीट ट्रान्सपोर्टेशन ऑफ मॉसिव्ह स्ट्रक्चर आपण एक्सप्लेन केलेलं आहे. ओके, त्यानंतर आपलं नेक्स्ट पॉईंट आहे कॉन्क्रीट ट्रान्सपोर्टेशन फॉर स्लेंडर स्ट्रक्चर. अगोदर आपण मॅसिव्ह स्ट्रक्चरचं केलं, आता स्लेंडर स्ट्रक्चर, कॉन्क्रीट ट्रान्सपोर्टेशन फॉर स्लेंडर स्ट्रक्चर्स.
त्यामध्ये काय सांगितलं आहे? फर्स्ट पॉईंट, कॉन्क्रीट शुड बी ट्रान्सपोर्टेड फ्रॉम बॅचिंग मिक्सिंग पॉईंट सच दॅट देअर इज मिनिमम लॉस ऑफ वर्केबिलिटी. म्हणजे आपले जे कॉन्क्रीट असतात शुड बी ट्रान्सपोर्टेड फ्रॉम बॅचिंग मिक्सिंग पॉईंट, जे आपली बॅचिंग मिक्सिंग पॉईंट असेल त्यात सच दॅट देअर इज मिनिमम लॉस ऑफ वर्केबिलिटी. आपली मिनिमम लॉस ऑफ वर्केबिलिटी ती आपली लॉस कशामुळे होती? कार्यक्षमता. कॉन्क्रीट शुड बी ट्रान्सपोर्टेड फ्रॉम बॅचिंग मिक्सिंग पॉईंट, जे आपली बॅचिंग मिक्सिंग पॉईंट असते देअर इज मिनिमम, तर ते मिनिमम लॉस वर्केबिलिटी आपली करू शकतात. इन स्लेंडर सेक्शन इट इज मोस्ट इसेन्शियल टू गेट गुड कन्सोलिडेशन. म्हणजे आपले जे स्लेंडर सेक्शन असतील ते मोस्ट इसेन्शियल काय करतात? टू गेट गुड कन्सोलिडेशन, आपले काय चांगल्या प्रकारे कन्सोलिडेशन करू शकतात. इट इज ऑफ्टेन ऑब्झर्व्ड दॅट इन स्लेंडर सेक्शन कॉन्क्रीट इज नॉट प्लेस्ड अँड कॉम्पॅक्टेड प्रॉपरली. म्हणजे याच्यामध्ये काय सांगितलं आहे? इट इज ऑफ्टेन ऑब्झर्व्ड, जे आपले ऑफ्टेन असतील ते ऑब्झर्व्ड दॅट कशाने करायचे? स्लेंडर सेक्शनने. कॉन्क्रीट इज नॉट प्लेस्ड अँड कॉम्पॅक्टेड प्रॉपरली, आणि ते काय करतात? कॉन्क्रीट हे जास्त प्लेस होत नाहीत आणि कॉम्पॅक्टेड प्रॉपरली होऊ शकतात. ओके. नेक्स्ट पॉईंट आहे पहा. फर्स्ट पॉईंट मी रिपीट करतो. कॉन्क्रीट शुड बी ट्रान्सपोर्टेड फ्रॉम बॅचिंग मिक्सिंग पॉईंट such that there is minimum loss of workability. In slender section, it is most essential to get good consolidation. It is often observed that in slender section, concrete is not placed and compacted properly. Okay, then the next point आपला, this result in poor and weak surface finish, which in turn results in adequate protection टू द स्टील. म्हणजे काय? आपला हा रिझल्ट आहे तो पुअर अँड वीक सरफेस फिनिश करतो. म्हणजे तो कशावरून करायचा? विच इज टर्न रिझल्ट इन ॲडेक्यूट प्रोटेक्शन टू द स्टील. आपलं जे स्टीलचं प्रोटेक्शन असेल त्याच्यावर आपल्याला हे पुअर अँड वीक सरफेस फिनिश जाणून येतो. पहा, रिपीट करतो मी पॉईंट. दिस रिझल्ट इन पुअर अँड वीक सरफेस फिनिश विच इन टर्न रिझल्ट्स इन इनॲडेक्यूट प्रोटेक्शन टू द स्टील. ओके, त्यानंतर नेक्स्ट पॉईंट आहे, therefore the steel rusts in presence of moisture and oxygen as the concrete around is porous. त्यांनी काय सांगितलं आहे? आपले जे स्टील रस्ट असतील ते प्रेझेन्स ऑफ मॉइश्चर, ते कुठे प्रेझेन्स असतात? मॉइश्चरमध्ये. आणि ऑक्सिजन ॲज द कॉन्क्रीट अराउंड इज पोरस. म्हणजे आपला ऑक्सिजन असेल तर कॉन्क्रीट अराउंड काय करतो? इज पोरस, तो सगळं कॉन्क्रीटला अराउंड करतो. रिपीट करतो मी पॉईंट. therefore the steel rusts in presence of moisture and oxygen as the concrete around is porous. Okay. Then the next point पहा. Rusting disintegrates concrete and result in costly repairs or structural failure. म्हणजे आपले जे रस्टिंग डिस्टिंग्रेट्स असतील कॉन्क्रीट अँड रिझल्टचे, ते कॉस्टली रिपेअर स्ट्रक्चरल फेल्यूर, ते काय करतात? आपले कॉस्टली रिपेअर करावं लागतात आणि ते आपले स्ट्रक्चर काय होऊ शकतात? फेल्यूर पण होऊ शकतात. म्हणजे आपली रस्टिंग डिसइंटेग्रेट्स आहेत, डिसइंग्रेट्स कॉन्क्रीटचे आहेत आणि आपले रिझल्ट ऑफ कॉस्टली रिपेअर्स आहेत, हे आपले स्ट्रक्चरल फेल्यूर असू शकतात. ओके, त्यानंतर लास्ट पॉईंट आहे पहा. देअरफॉर कॉन्क्रीट शुड बी ट्रान्सपोर्टेड अँड प्लेस विद इन फॉर्मवर्क इन वन कंटिन्युअस ऑपरेशन. म्हणजे आपलं कॉन्क्रीट शुड बी ट्रान्सपोर्ट, कॉन्क्रीट आपल्याला ट्रान्सपोर्ट करायचं असेल आणि प्लेस करायचं असेल विद इन फॉर्मवर्कमध्ये, तर ते काय? इन वन कंटिन्युअस ऑपरेशन. हे काय? एक सलगली एक कंटिन्युअस केलेलं ऑपरेशन आहे. प्रिफेअरली ॲट अ कॉन्स्टंट रेट बिटवीन 1 मीटर ते 2 मीटर व्हर्टिकली पर हॉवर. म्हणजे ते काय झालं पाहिजे? कॉन्स्टंट रेट बिटवीन त्याचं किती आहे? 1 मीटर टू 2 मीटर व्हर्टिकली पर हॉवर. व्हर्टिकली 1 हॉवरमध्ये 1 मीटर ते 2 मीटर ते कन्स्ट्रक्ट झालं पाहिजे. रिपीट करतो मी लास्ट पॉईंट पहा. देअरफॉर कॉन्क्रीट शुड बी ट्रान्सपोर्टेड अँड प्लेस्ड विद इन फॉर्मवर्क इन वन कंटिन्युअस ऑपरेशन प्रिफेअरली ॲट अ कॉन्स्टंट रेट बिटवीन 1 मीटर टू 2 मीटर व्हर्टिकली पर हॉवर. ओके, तर अशा प्रकारे आपण कॉन्क्रीट आर्ट ट्रान्सपोर्टेशन ऑफ सिलेंडर स्ट्रक्चर पूर्ण एक्सप्लेन केलेलं आहे. त्याच्या अगोदर आपण कॉन्क्रीट ऑफ ट्रान्सपोर्टेशन फॉर मॅसिव्ह स्ट्रक्चर हा पॉईंट एक्सप्लेन केला. त्याच्या अगोदर आपण प्रिकॉशन्स टू बी टेकन ट्रान्सपोर्टेशन ऑफ कॉन्क्रीट हा पॉईंट एक्सप्लेन केला होता. 3 पॉईंट्स आपण आज लेक्चरमध्ये घेतलेले आहेत.
प्रिकॉशन्स काय काय घ्यायच्या ट्रान्सपोर्टेशन करताना कॉन्क्रीटच्या, हे आपण 7 प्रिकॉशन्स पाहिलेले आहेत. ओके. त्यानंतर कॉन्क्रीट ऑफ फॉर मासिव स्ट्रक्चर पाहिलं. नेक्स्ट आपण कॉन्क्रीट ऑफ ट्रान्सपोर्टेशन ऑफ सिलेंडर स्ट्रक्चर पाहिलं. तर नेक्स्ट लेक्चरला आपण डिपॉझिटिंग किंवा प्लेसमेंट ऑफ कॉन्क्रीट अँड कॉन्क्रीटिंग इन फॉर्मवर्क, ती प्लेसमेंट कशी करायची फॉर्मवर्कची ते आपण नेक्स्ट लेक्चर पाहू. त्यानंतर आपला पॉईंट आहे प्लेसिंग कॉन्क्रीट विदिन अर्थ मोड, फाउंडेशन कॉन्क्रीट फॉर ऑल किंवा कॉलम. फाउंडेशन करताना कॉन्क्रीट कसं वापरायचं ते आपण नेक्स्ट लेक्चरला पाहणार आहोत. ओके. त्यानंतर डिपॉझिटिंग प्लेसमेंट कॉन्क्रीट ऑफ कॉन्क्रीट फॉर्मवर्क, डिपॉझिट कसं करतात ते कॉन्क्रीट फॉर्मवर्कमध्ये ते आपण पाहणार आहोत. ओके. थँक्यू.